कलर्स मराठीवरील बाळूमामाच्या नावाने चांग भलं या मालिकेच्या 24 ऑक्टोबरच्या भागात रात्री मामा सगळ्यांना दुसऱ्या दिवशी मेंढ्रांना घेऊन जायला सांगून स्वतः तळावर थांबतील असं म्हणतात. शिवाय उद्या तुम्ही तुमचं काम करा, स्वतःहून कोणतंही भांडण करू नका असा सल्ला देखील देतात. दुसऱ्या दिवशी मामा तळावर पूजा करून घेतात. इथे सत्यवाणी गंगू, भीवा, सुंदरा यांची आणि मागच्या वर्षीच्या दसऱ्याची आठवण काढून भाऊक होतात. तळावर गणू मामांसोबत थांबतो आणि बाकी मंडळी मेंढ्रांना घेऊन जातात. तेव्हा देखील मामा त्यांना कोणाशीही तंटा नको, आपण आपल्या गावात नाही सगळीकडे सारखी माणसं नाही भेटत, त्यामुळे तुम्ही सबुरीने घ्या असं पुन्हा पुन्हा सांगतात. शिवाय लोकांना त्यांना खायला प्यायला मिळतंय ना इतकीच पडलेली असते, त्यांना प्राण्यांचं काहीच वाटत नसतं. त्यावर रघु आणि काशा म्हणतात की जनावरांना घेऊन असं फिरणं हे आपल्या आधीच्या पिढ्यांपासून चालू असलेलं काम आहे, लोकांसाठी आपण आपलं काम का सोडायचं. तेव्हा मामा दादूला समजावतात की आपण आपलं काम नाही सोडायचं, मात्र दरवेळी कोणी काही बोललं म्हणून हातात हत्यार घेऊनही नाही जायचं. मात्र समजावूनही कोणी नाही ऐकलं तर काय करायचं असं दादू विचारतो. तेव्हा मामा मग मला येऊन सांग, आज तुमच्या समोर आहे मात्र उद्या नसलो तरी देखील मी तुमची कामं करेल असं म्हणतात. मग ती सगळी मंडळी काहीही झालं तरी आधी मामांना येऊन सांगू असं म्हणून तिथून निघतात. मग ते एका ठिकाणी मेंढरांना पाणी आणि चारा असतो तिथे सोडतात. तितके तिथे काही गावकरी येतात, ती खूप चिडलेली असतात आणि रघु, काशा आणि दादूला ते मेंढरांना घेऊन यायला त्यांच्या बापाची जमीन आहे का असं विचारतात. त्यावर दादू चिडतो. तेव्हा ती माणसं त्यांना माघारी जायला सांगतात. तेव्हा रघु त्यांना ते इथे बाळूमामांच्या सांगण्यावरून आले आहेत असं म्हणतो. मात्र तिथे कोणीच त्यांना ओळखत नसतं. त्यांच्यात बराच वाद होतो आणि दोघंही एकमेकांवर हत्यारं उगवतात. 25 ऑक्टोबरच्या भागात रघु त्यांना काही बोलायचं असेल तर मामांशी बोलायला सांगतो. मग ते सगळे तळावर येतात. तेव्हा रघु मामांना सगळा प्रकार सांगतो. तेव्हा ते गावकरी मामांना तो भाग आमचा आहे आणि तिथे पाणी आणि चारा आहे, त्यामुळे तिथे बाहेरची माणसं आली तर आम्ही काय करायचं, तुम्ही तुमच्या मेंढरांना दुसरीकडे घेऊन जा असं म्हणतात. तेव्हा मामा त्यांना समजावतात की तो भाग तुमच्या मालकीचा पण नाही, तुम्ही तुमच्या जनावरांना एका बाजूला चरायला द्या आणि आम्ही दुसऱ्या बाजूला देतो, शिवाय आम्ही इथे आयुष्यभर नाही थांबणार आणि तुमच्या जनावरांना काहीही कमी पडणार नाही आणि कमी पडलं तर ती माझी जबाबदारी असेल असं म्हणतात. ते सगळं ऐकून ते गावकरी गावात जाऊन बोलून मग सगळं ठरवतील असं म्हणतात आणि जाण्याआधी काशा आणि दादूला सांभाळून राहायला सांगा असं म्हणतात. तेव्हा मामा त्यांना, मी त्यांना सांगतो पण तुम्ही देखील तुमची हत्यारं काढू नका असं म्हणतात. ती मंडई गेल्यानंतर काशा आणि दादू ती माणसं हमरीतुमरीवरच येत होती, मात्र आपण जिथे जाणार तिथे लोकांची अशी बोलणी का खायची असं विचारतात. तेव्हा मामा त्यांना, आपल्या जनावरांना जगवायचं म्हणजे स्वतःचं शेत हवं, इथे माणसाला माणूसच नकोय तर तिथे जनावरांना तरी कोण सांभाळणार, त्यात जनावरांना देव समजला तर तुम्हालाच वेड्यात काढतील असं दुःख व्यक्त करतात. मात्र मी आहे, तुम्ही काळजी करू नका, तो कधी पण माझ्या पुढे उभं राहायचं धाडस नाही करणार असं मामा म्हणतात. नंतर गणू दुसऱ्या दिवशी दसरा असल्याचं सांगतो. तेव्हा मामा त्यांना, माझ्यामुळे तुम्ही सुतक पाळू नका, तुम्ही स्वतःसाठी नवीन कपडे घेऊन या असं सांगतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण मिळून मामांना आंघोळ घालतात. मग तळावर त्यांचं निशाण लावायचं असतं. ते जमिनीमध्ये भगवा झेंडा रोवतात. आगामी भागात सत्यवाच्या घरी खिडकीजवळ एक आपट्याचं पान दिसतं आणि त्यावर भंडारा असतो. मात्र त्या दोघींना ते पान आलं कुठून हे समजत नाही. ते पान मामांनी पाठवलंय का? दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर मामा काय चांगलं घडवून आणणार आहेत का? हे सगळं बघण्यासाठी पहा बाळूमामाच्या नावानं चांग भलं सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. मराठी टेलिव्हिजनच्या बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबर्स.